हॅलो स्टुडंट्स, आज आपण 10th स्टँडर्ड अल्जेब्राचा सेकंड लेसन क्वाड्रॅटिक इक्वेशन्समधील प्रॅक्टिस सेट 2.2 पाहणार आहोत. त्यामधील क्वेश्चन फर्स्ट पहा. सॉल्व द फॉलोइंग क्वाड्रॅटिक इक्वेशन्स बाय फॅक्टरायझेशन. त्यामधील फर्स्ट एक्झाम्पल x² - 15x + 54 = 0. आता कॉन्स्टंट टर्म काय आहे 54 आणि x² कोएफिशियंट काय आहे 1 आहे. आता या कॉन्स्टंट टर्मने काय करायचं, x² कोएफिशियंटला मल्टिप्लाय करायचं. किती येईल 54 × 1 54 येईल. आता या 54चे आपल्याला दोन फॅक्टर्स पाडायचे आहेत की ज्यांचं मल्टिप्लिकेशन केल्यानंतर 54 मिळालं पाहिजे आणि या कॉन्स्टंट टर्मचं साईन काय प्लस, म्हणजेच या दोन फॅक्टर्सची ॲडिशन केल्यानंतर आपल्याला मिडल टर्म मिळाली पाहिजे. मिडल टर्म किती आहे 15. आता 54चे आपण टू फॅक्टर्स घेतले 9 आणि 6. यांचं मल्टिप्लिकेशन किती येईल पहा, 9 × 6 = 54 आणि जर आपण या दोन्हींची ॲडिशन केली 9 + 6 तर किती येईल 15, म्हणजेच आपल्याला मिडल टर्म मिळेल. आता या मिडल टर्मचं साईन काय आहे मायनस, मग आपल्याला काय करावं लागतील, साईन अरेंज करावी लागतील. आता जर आपण 9चं मायनस साईन घेतलं आणि 6चं पण मायनस साईन घेतलं तर आपल्याला काय मिळेल, -9 + -6 किती मिळेल, -15 मिळेल. पहा लिहू आपण, x² - 15x कसं लिहायचं, -9x - 6x + 54 कॉन्स्टंट टर्म आहे तशीच आहे = 0. आता काय करू आपण, 2 2च्या पेअर्स बनवू. ही फर्स्ट पेअर आणि ही सेकंड पेअर. आता यामधून आपल्याला काय करायचं आहे, कॉमन टर्म काढायची आहे बाहेर. पहा यामधून आपल्याला काय कॉमन टर्म बाहेर घेता येईल, x आपण बाहेर घेऊ शकतो कॉमन टर्म. जर आपण x ही टर्म बाहेर घेतली, x² मधून x बाहेर घेतल्यानंतर काय राहिले ते x. आता या 9x मधून आपण x कॉमन बाहेर घेतला तर काय राहिले ते 9. आता या सेकंड पेअरमधून आपल्याला कोणती कॉमन टर्म बाहेर काढता येईल पहा, 6 आपल्याला बाहेर घेता येईल. पहा जर आपण 6 काय घेतलं, कॉमन घेतलं तर इथे काय राहील x. 6x मधून 6 आपण कॉमन घेतला तर x राहील. आता इथे मायनस साईन आहे, मग आतला आपण ब्रॅकेटमधील साईन काय होतील, चेंज होतील, म्हणजेच इथे काय येईल मायनस येईल. आता 6च्या टेबलमध्ये 54 पाहिलं तर पहा 6 9 = 54, म्हणजेच इथे काय येईल 9 = 0. आता इथे आपल्याला काय मिळाले, दोन्ही ब्रॅकेट सेम मिळाले. जर दोन्ही ब्रॅकेट सेम आले तर आपण एक्झाम्पल बरोबर सोडवत आहोत. आता आपण x - 9 ही काय करू, कॉमन टर्म घेऊ. x - 9 ही आपण कॉमन टर्म घेतली तर दुसऱ्या ब्रॅकेटमध्ये काय पहा, याच्यातून जर आपण x - 9 कॉमन घेतलं तर काय राहील, x मायनस. आता x - 9 आपण कॉमन काढलं, मग इथे काय राहणार -6, म्हणजे दुसऱ्या ब्रॅकेटमध्ये काय येईल x - 6 = 0. आता इथे दोन टर्म्सचं मल्टिप्लिकेशन काय आलेलं आहे, 0 आलेलं आहे, म्हणजेच यापैकी एका टर्म्सची व्हॅल्यू काय असणार आहे, 0 असणार आहे. म्हणजेच आपण काय लिहू शकतो, x - 9 = 0 और x - 6 = 0. हे -9 आपण या साईडला लिहू, येथे मायनस साईन आहे, या बाजूला आल्यानंतर प्लस होईल, x = 9 और हे -6 काय करू आपण या साईडला घेऊ, येथे मायनस साईन आहे, या बाजूला आल्यानंतर प्लस होईल, x = 6. म्हणजेच आपल्याला 2 रूट्स मिळाले 9 and 6. आन्सर लिहू आपण, therefore 9 and 6 are the roots of the given quadratic equation. सेकंड एक्झाम्पल पाहू आपण, x² + x - 20 = 0. आता याच्यामध्ये कॉन्स्टंट टर्म कोणते आहे 20. याने काय करायचं, x² कोएफिशियंटला मल्टिप्लाय करायचं. x² कोएफिशियंट किती आहे 1, 20 × 1 किती येईल 20. आता 20चे आपल्याला दोन फॅक्टर्स पडायचे आहेत. आता त्या फॅक्टर्सचं मल्टिप्लिकेशन किती आलं पाहिजे 20 आणि आता 20चं साईन काय मायनस, म्हणजेच या दोन फॅक्टर्सची सबट्रॅक्शन केल्यानंतर आपल्याला मिडल टर्म मिळाली पाहिजे. मिडल टर्म काय आहे 1, म्हणजेच आपल्याला या दोन फॅक्टर्सची सबट्रॅक्शन केल्यानंतर 1 मिळालं पाहिजे.
पहा, जर आपण 5 and 4 हे 2 फॅक्टर्स घेतले, 5 4 जा 28, मल्टिप्लिकेशन केलं आपण या 2 फॅक्टर्सचं तर 28, आणि यांचं आपण सबट्रॅक्शन केलं 5 - 4 तर किती मिळेल आपल्याला 1, म्हणजेच मिडल टर्म मिळेल. आता मिडल टर्मचं साईन काय आहे प्लस, म्हणजेच आपल्याला आता साईन कशी द्यावी लागतील पहा, ते 5चं साईन प्लस द्यावं लागेल, 4चं साईन मायनस द्यावं लागेल, म्हणजेच +5 - 4 किती येईल 1 येईल. पहा सॉल्व करू आपण एक्झाम्पल. x², आता हे प्लस एक्स कसं लिहू आपण, +5x - 4x, +5x - 4x -20 कॉन्स्टंट टर्म आहे तशी इज इक्वल्स टू 0. +5x - 4x केल्यानंतर काय मिळेल आपल्याला +x. आता आपण पेअर बनवू, तर यामधून आपल्याला काय कॉमन काढता येईल पहा, x आपल्याला कॉमन घेता येईल बाहेर. जर आपण x कॉमन घेतला तर काय होईल पहा, x² मधून x घेतल्यानंतर x राहील, प्लस 5x मधून x कॉमन घेतल्यानंतर 5 राहील, मायनस आता हे 20 आपण 4 × 5 असं लिहू शकतो. पहा लिहून घेऊ आपण असं, 4x - 4 5 जा 20 इज इक्वल्स टू 0. x + 5. आता यामधून आपण कॉमन काय काढू शकतो पहा, 4 कॉमन काढू शकतो, 4 आपण कॉमन घेऊ. आता 4 कॉमन काढल्यानंतर 4x मधून 4 कॉमन घेतल्यानंतर काय राहील x, आणि 4 × 5 मधून 4 कॉमन घेतल्यानंतर काय राहील 5 मायनस. आता इथे साईन काय होईल पहा, चेंज होईल, इथे मायनस साईन आहे म्हटल्यावर ब्रॅकेटमध्ये साईन चेंज होते, म्हणजेच इथे काय होईल +5 होईल इज इक्वल्स टू 0. आता x + 5 आपल्याला कॉमन ब्रॅकेट मिळाला, ही काय करू आपण कॉमन टर्म घेऊ, x + 5. आता x + 5 कॉमन घेतल्यानंतर काय राहील x, x + 5 कॉमन घेतल्यानंतर काय राहील -4 इज इक्वल्स टू 0. येथे x + 5 आपण कॉमन घेतलं, काय राहील इथे x, आणि इथे x + 5 आपण कॉमन घेतलेलं आहे त्यामुळे इथे काय राहील -4, म्हणजे सेकंड ब्रॅकेटमध्ये काय येईल x - 4. Therefore x + 5 is equals to 0 or x - 4 is equals to 0. हे 5 आपण या साईडला घेऊ, x is equals to, इथे 5चं साईन प्लस आहे, या बाजूला आल्यानंतर मायनस होईल, और हे -4 आपण या साईडला घेऊ, इथे 4चं साईन मायनस आहे, या बाजूला आल्यानंतर प्लस होईल, x is equals to 4. म्हणजेच आपल्याला काय या इक्वेशनसाठी, क्वाड्रॅटिक इक्वेशनसाठी -5 and 4 ही 2 रूट्स मिळाली. आन्सर लिहू आपण, -5 and 4 आर द रूट्स ऑफ द गिवन क्वाड्रॅटिक इक्वेशन. थर्ड एक्झाम्पल पाहू आपण. 2y² + 27y + 13 इज इक्वल्स टू 0. आता इथे कॉन्स्टंट टर्म काय आहे 13, आणि y² कोएफिशियंट काय आहे 2. मग काय करू आपण, या 13ने y² कोएफिशियंटला मल्टिप्लाय करू, किती येईल 13 × 2, 13 2 जा 26. आता या 26चे आपल्याला 2 फॅक्टर्स असे पाडायचे आहेत की ज्यांचं मल्टिप्लिकेशन काय मिळालं पाहिजे 26, आणि त्यांची ॲडिशन केल्यानंतर कॉन्स्टंट टर्मचं साईन काय प्लस, म्हणजेच या 2 फॅक्टर्सची ॲडिशन केल्यानंतर आपल्याला मिडल टर्म मिळाली पाहिजे. मिडल टर्म किती आहे 27. पहा 26 आणि 1 हे 2 फॅक्टर्स जर आपण घेतले तर 26 × 1 किती येईल, 26 1 जा 26, मल्टिप्लिकेशन 26 येईल, आणि यांची जर आपण ॲडिशन केली तर किती येईल पहा, 26 + 1 इज इक्वल्स टू 27, म्हणजेच काय येईल मिडल टर्म मिळेल आपल्याला. आता मिडल टर्मचं साईन काय प्लस, म्हणजेच आपल्याला इथे या दोन्हीचं साईन काय द्यावं लागेल प्लस, +26 + 1 किती येईल +27. लिहू आपण 2y² + 27y कसं लिहायचं, +26y + y +26y + 1y म्हणजेच y +13 इज इक्वल्स टू 0. आता आपण पेअर्स तयार करू. पाहता 2 पेअर्स आपण तयार केल्या, ही फर्स्ट पेअर, ही सेकंड पेअर. आता फर्स्ट पेअरमधून आपल्याला काय कॉमन घेता येईल पहा, 2y आपल्याला कॉमन घेता येईल,
2y जर आपण कॉमन घेतला तर यात 2y स्क्वेअरमधून 2y कॉमन घेतल्यानंतर काय राहील पहा y. 2y इंटू वाय काय येईल 2y स्क्वेअर प्लस 26y मधून जर आपण 2y कॉमन घेतले तर काय राहील 13 इंटू 2y काय येईल 26y प्लस आता याच्यामधून आपल्याला काय कॉमन करता येईल पहा 1 आपण कॉमन काढू शकतो. 1 ब्रॅकेटमध्ये काय राहील y प्लस 13. जर आपल्याला कॉमन काढण्यासाठी काही दिसत नसेल तर काय करायचं आपण 1 हा फॅक्टर कॉमन घ्यायचा आहे बाहेर. आता y प्लस 13 ही काय मिळेल आपल्याला कॉमन टर्म मिळेल. कॉमन टर्म घेऊ आपण y प्लस 13. आता ही कॉमन घेतल्यानंतर येथे काय राहील 2y हे सेकंड ब्रॅकेटमध्ये घेऊ आणि y प्लस 13 येथे कॉमन घेतल्यानंतर येथे प्लस 1 राहील. सेकंड ब्रॅकेटमध्ये काय येईल 2y प्लस 1 इज इक्वल्स टू 0. या दोन टर्मचं मल्टिप्लिकेशन 0 आहे म्हणजेच यापैकी एक टर्म काय असणार आहे 0 असणार आहे. देअरफॉर y प्लस 13 इज इक्वल्स टू 0 और 2y प्लस 1 इज इक्वल्स टू 0. आता हे 13 आपण या साईडला घेऊ. येथे प्लस साईन आहे या बाजूला आल्यानंतर मायनस होईल. देअरफॉर y इज इक्वल्स टू मायनस 13 और आता हे y1 आपण या साईडला घेऊ. येथे प्लस साईन आहे या बाजूला आल्यानंतर मायनस होईल म्हणजेच 2y इज इक्वल्स टू मायनस 1. हे 2 आपण या साईडला घेऊ. येथे मल्टिप्लिकेशन आहे या बाजूला आल्यानंतर डिवाइड होईल. देअरफॉर y इज इक्वल्स टू मायनस 1 डिवाइड 2 म्हणजेच yची व्हॅल्यू काय मिळाली आपल्याला मायनस 1/2 म्हणजेच आपल्याला 2 रूट्स मिळाले मायनस 13 and minus 1/2. आन्सर लिहू आपण. देअरफॉर मायनस 13 and minus 1/2 are the roots of the given quadratic equation. नेक्स्ट एक्झाम्पल पाहू आपण. 5m² इज इक्वल्स टू 22m प्लस 15. सॉल्व करू आपण एक्झाम्पल. आपण काय करू हे 22m आणि 15 या बाजूला घेऊ. काय होईल पहा 5m² येथे साईन प्लस आहे 22mचं या बाजूला आल्यानंतर मायनस होईल मायनस 22m. 15चं साईन प्लस आहे या बाजूला आल्यानंतर मायनस होईल मायनस 15 इज इक्वल्स टू 0. आपण काय केलं इक्वेशन स्टँडर्ड फॉर्ममध्ये लिहून घेतलं. आता कॉन्स्टंट टर्म काय आहे 15 आहे. 15ने काय करायचं m² कोएफिशियंटला मल्टिप्लाय करायचं. m² कोएफिशियंट काय 5. 15 5 = 75. आता या 75चे आपल्याला असे दोन फॅक्टर्स पाडायचे आहेत ज्यांचं मल्टिप्लिकेशन 75 आलं पाहिजे आणि कॉन्स्टंट टर्मचं साईन काय मायनस म्हणजेच त्यांची या दोन फॅक्टर्सची सबट्रॅक्शन केल्यानंतर आपल्याला मिडल टर्म म्हणजेच 22 मिळालं पाहिजे. पहा 25 आणि 3 हे दोन फॅक्टर्स जर आपण घेतले तर पहा यांचं मल्टिप्लिकेशन काय येईल 25 × 3 इथे येईल 75. मल्टिप्लिकेशन 75 येईल आणि जर आपण यांची काय केली सबट्रॅक्शन केली 25 - 3 तर आपल्याला काय मिळेल 22 मिळेल म्हणजेच मिडल टर्म मिळेल. आता मिडल टर्मचं साईन काय आहे मायनस. मग आपल्याला साईन अरेंज करावे लागतील. काय करू आपण 25ला मायनस देऊ आणि 3ला प्लस. -25 + 3 किती मिळेल आपल्याला -22. पहा 5m² मायनस आता 22m आपण कसं लिहू -25m + 3m -15 इज इक्वल्स टू 0. पेअर करू आपण. फर्स्ट पेअर ही सेकंड पेअर. आता याच्यामधून आपल्याला काय कॉमन काढता येईल पहा 5m आपल्याला कॉमन घेता येईल. जर आपण 5m कॉमन घेतलं तर काय येईल पहा 5m² मधून 5m कॉमन घेतलं तर काय राहील येते m राहील. 5m × m किती येईल 5m² -25m मधून 5m घेतल्यानंतर काय राहील 5. 5m × 5 किती येईल 5 5 = 25m प्लस आता या दोन्हीमधून काय कॉमन काढता येईल पहा
3 आपण कॉमन काढू शकतो. जर 3m मधून 3 कॉमन घेतला तर काय राहील m मायनस 3 5 जार 15 म्हणजेच येथे काय येईल 5 3 इज इक्वल्स टू 0. 15 मधून आपण जर 3 कॉमन घेतले तर काय येईल येते 5 3 5 जार 15 येईल. आता आपल्याला दोन्ही ब्रॅकेट काय मिळाले येते सेम मिळाले म्हणजेच आपण एक्झाम्पल बरोबर सोडवत आहोत. आपल्याला हा ब्रॅकेट काय घेता येईल कॉमन घेता येईल. दोन्ही ब्रॅकेट आपल्याला सेम मिळाले म्हणजेच आपण हा कॉमन ब्रॅकेट घेऊ m मायनस 5. आता सेकंड ब्रॅकेटमध्ये काय येईल हे m प्लस 5 आपण कॉमन घेतलं तर इथे काय राहील 5m आणि हा m मायनस 5 आपण कॉमन घेतलेला आहे म्हणजेच इथे काय राहील प्लस 3 म्हणजे सेकंड ब्रॅकेटमध्ये काय मिळेल 5m प्लस 3 इज इक्वल्स टू 0. आता m मायनस 5 इज इक्वल्स टू 0 और 5m प्लस 3 इज इक्वल्स टू 0. हे 5m आपण या साईडला घेऊ. इथे 5चं साईन मायनस आहे या बाजूला आल्यानंतर प्लस होईल. देअरफॉर m इज इक्वल्स टू 5 और आता हे 3 आपण या साईडला घेऊ. येथे प्लस साईन आहे या बाजूला आल्यानंतर मायनस होईल. 5m इज इक्वल्स टू मायनस 3. आता हे 5 आपण या साईडला घेऊ. इथे मल्टिप्लिकेशन आहे या बाजूला आल्यानंतर डिवाइड होईल म्हणजेच m इज इक्वल्स टू मायनस 3 अपॉन 5 म्हणजेच आपल्याला 5 अँड मायनस 3 अपॉन 5 ही 2 रूट्स मिळाले. आन्सर लिहू आपण 5 अँड मायनस 3 अपॉन 5 आर द रूट्स ऑफ द गिवन क्वाड्रॅटिक इक्वेशन. पुन्हा एकदा पहा आपण एक्झाम्पल कशी सॉल्व केली. थँक्यू फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.